नमस्कार, मी छाया तुमचे स्वागत करते एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये। आज आपण बनवणार आहे राजमा मसाला। हा राजमा मसाला झटपट होतो व खायलाही टेस्टी लागतो। तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की आवडेल। तर चला बनवूया राजमा मसाला। राजमा मसाला बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया आता आपण। मी इथे खडा मसाला घेतलेला आहे, मीठ घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे चिरून ग्रेव्हीसाठी, कोथिंबीर फोडणीसाठी आपल्याला लागणार आहे चिरलेला बारीक कांदा, टोमॅटो ग्रेव्हीसाठी, लसूण, अद्रक। मसाल्यांमध्ये इथे मी घेतलेले आहे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, धने आणि जिरा पावडर घेतलेले आहे, फोडणीसाठी जिरे, मोहरी, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि इथे गरम मसाला घेतलेला आहे। मी 5 ते 6 तास भिजत ठेवलेला राजमाला घेतलेला आहे। इथे तुम्ही पाहू शकता हा व्यवस्थित भिजला गेलेला आहे। आणि तेल आता आपण अगोदर राजमा शिजत घालून घेऊया। मी इथं कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये राजमा टाकलेला आहे। 1 वाटी राजमा घेतलेला असल्यामुळे मी इथे 1.5 वाटी पाणी ओतणार आहे। जास्त पाणी शिजत घालण्यासाठी टाकायचं नाही आहे। तुम्ही पाहू शकता याच्यात मी अख्खा खडा मसाला, थोडंसं मीठ टाकलेलं आहे, थोडंसं तेल टाकलेलं आहे। आता आपण झाकण लावून कुकरच्या शिट्ट्या घेऊया 3 ते 4। कुकर थंड होत तोपर्यंत आता आपण ग्रेव्ही बनवून घेऊया। तुम्ही पाहू शकता इथे ग्रेव्हीसाठी लागणारं साहित्य मी घेतलेलं आहे। तुम्ही पाहू शकता इथं आपला राजमा थंड झालेला आहे व तो व्यवस्थित शिजला गेलेला आहे। इथे मी कढईत तापत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे। आता आपण जिरे मोहरी टाकून घेऊया। त्यानंतर कांदा टाकून घेऊया। कांदा व्यवस्थित तेलामध्ये छान परतून घ्यायचा। तुम्ही पाहू शकता मी इथे कांदा टाकून घेतलेला आहे व आता तो व्यवस्थित तेलामध्ये परतून घेणार आहे, जेणेकरून त्याचा कच्चेपणा निघून जाईल व आपल्या राजमा मसाल्याला टेस्ट चांगली येईल। आता आपण याच्यामध्ये मसाले घालून घेऊया। काश्मीरी लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने जिरा पावडर, कांदा लसूण मसाला, हळद। व्यवस्थित तेलामध्ये कांदा आणि कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीरचं वाटण टाकून घेऊया व ते तेलामध्ये छान तेल सुटेपर्यंत। मी पाहू शकता आपल्या कांद्याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे मसाल्याला। आता आपण याच्यामध्ये आपल्या वाटलेल्या टोमॅटोची प्युरी घालून घेऊया व ते मिक्स करून घेऊया। मिक्स करून घ्यायचं छानपैकी तेल सुटेपर्यंत। आता ही ग्रेव्ही आपण थोड्या वेळ तेल सुटेपर्यंत पुन्हा एकदा शिजून घेऊया। तुम्ही पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे आपली। आता ह्याच्यामध्ये आपण राजमा टाकून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। राजमा ॲड करून घेऊया, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्ही हा राजमा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल। हा राजमा एकदम हॉटेल स्टाईल होतो। जेवढं लागेल तेवढं मीठ टाका। थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया। एकदम मिक्स करून घेऊया छानपैकी व 2 ते 3 मिनटं छान उकळी येऊन देऊ द्या। पाहू शकता इथं छान उकळी आलेली आहे। तयार आहे आपला राजमा मसाला। हा राजमा मसाला झटपट होतो व खायलाही टेस्टी लागतो। तुम्हाला जर माझी राजमा मसाल्याची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी ट्राय करायला विसरू नका। तुम्ही माझा रेसिपी व्हिडिओ पाहिला त्यासाठी धन्यवाद।